तर बाळांनो आज आपल्याला पाहायचं आहे अपोलोनियस थेरम. कोणता थेरम? अपोलोनियस थेरम. अपोलोनियस थेरम हा कशाशी संबंधित आहे? तर तो मध्यगेशी संबंधित आहे. त्रिकोणाची मध्यता काय आहे? मध्यगेशी डेफिनेशन, त्रिकोणाचा शिरोबिंदू आणि त्याच्या समोरील बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणाऱ्या रेषाखंडास आपण त्या त्रिकोणाची मध्यरास म्हणतो. मग या मध्यगेशी संबंधित जो अपोलोनियसचा थेरम आहे तो काय म्हणतो तो आपण पाहू. अपोलोनियस थेरम. अपोलोनियस थेरम काय म्हणतो? अपोलोनियस थेरम, इन ट्रायंगल एबीसी इफ एम इज द मिड पॉइंट ऑफ साइड बीसी देन ए बी स्क्वेअर प्लस ए सी स्क्वेअर इज इक्वल टू 2 ए एम स्क्वेअर प्लस 2 बी एम स्क्वेअर. हा तुमचा ट्रायंगल ए बी सी आणि या बाजूचा हा कोण मध्यबिंदू. हा जर मध्यबिंदू असेल त्याला नाव देऊ एम. तर जर आपण ए एम हा रेषाखंड काढला तर ए एम त्रिकोणाची कोण होतो? ए एम त्रिकोणाची मध्यता होतो. त्रिकोणाचा शिरोबिंदू आणि त्याच्या समोरील बाजूचा मध्यबिंदू यांना जोडणाऱ्या रेषाखंडास त्या त्रिकोणाची मध्यगा असे म्हणतात. मग ए एम कोण झाली? मध्यगा. ए एम झाली मध्यगा. मग काय म्हणतो हा अपोलोनियस थेरम? ज्या शिरोबिंदूतून तुम्ही मध्यगा काढत आहात त्याच्या बाजूंच्या वर्गांची बेरीज. मिड पॉइंट ऑफ साइड बी सी देन इन ट्रायंगल ए बी सी इफ एम इज मिड पॉइंट ऑफ बी सी. एम हा बी सी चा मध्य बिंदू आहे असं म्हणणं म्हणजेच दॅट इज ए एम इज मेडियन. ए एम मेडियन आहे असं म्हणणं मेडियन. देन बाय अपोलोनियस देन बाय अपोलोनियस थेरम काय म्हणतो तो? ज्या शिरोबिंदूतून तुम्ही मेडियन टाकली त्याच्या बाजूंच्या वर्गांची बेरीज म्हणजे ए बी चा वर्ग अधिक ए सी चा वर्ग बरोबर. ए बी चा वर्ग अधिक ए सी चा वर्ग बरोबर 2 मध्यगेचा वर्ग 2 ए एम स्क्वेअर प्लस 2 बी एम स्क्वेअर 2 बी एम स्क्वेअर म्हणजे त्या मध्यबिंदूच त्रिकोणाच्या कोणत्याही एका बाजूपर्यंत अंतर बी एम म्हणू शकता किंवा एम सी म्हणू शकता. वन अँड द सेम. तर बाबांनो काय म्हणलं अपोलोनियसचा थेरम? की ज्या शिरोबिंदूतून तुम्ही मध्यगा टाकत आहात तिथून ज्या दोन बाजू निघतात त्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज
किती असते तर 2 गुणिले मध्यगेचा वर्ग अधिक 2 गुणिले त्या शिरोबिंदूपासून कोणत्याही त्रिकोणाच्या एका शिरोबिंदूचा अंतर. तुम्ही इथे DM म्हटलं तरी चालेल किंवा CM म्हटलं तरी चालेल, हे DM आणि CM इक्वल असतात. मग DM म्हणा किंवा CM म्हणा. Got it? समजलं? चला आता आपल्याला यावर आधारित उदाहरण पाहायची आहे. याचं काही प्रूफ नसतं परीक्षेसाठी. तर आता आपण पाहणार आहोत पीएस 2.2. PS 2.2 PS 2.2 In triangle PQR, point S is the midpoint of side QR. If PQ is equal to 11, PR is equal to 17, RS is equal to 13, find QR. Very simple. Question number 1. ड्रग के आगे चीट पी क्यू आर पीएस पीएस म्हणजे यस ना मध्यबिंदू आहे. यस हा मध्यबिंदू आहे म्हणजे इथं अपोलोनियस बसलाच पाहिजे. नाही बसलं तर त्याला बळजबरी बसवा. बसतो का? बसतो. मग उत्तरामध्ये असे शब्द लिहायचे कसे इन ट्रायंगल पी क्यू आर. इन ट्रायंगल पी क्यू आर व्हॅल्यू अत्यार कोणा कोणाच्या दिलेल्या आहेत एकदम डायग्राम मध्ये लिहितो. ही दिली 11, ही दिली 13 आणि त्याच्या पुढची दिली 17. एका लाईनी इन ट्रायंगल पी क्यू आर यस इज अ मिड पॉइंट. यस इज मिड पॉइंट ऑफ क्यू आर कारण दिल जे दिल ते लिल therefore म्हणून PS is median. PS काय झाली? मध्यगा झाली. therefore काय? therefore by Apollonius theorem. काय म्हणतो अपोलोनियस थेरम? सांगा मला. ज्या शिरोबिंदू मध्यगाठ आलेली आहे तिथून निघणाऱ्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरी कशी असते? पक्कूचा वर्ग बरोबर प्याचा वर्ग. ए आणि प्याचा वर्ग इज इक्वल टू 2 गुणिले पी एस चा वर्ग अधिक 2 गुणिले एक तर क्युरियस म्हणा किंवा यस आर म्हणा, म्हणा द सेम. क्युरियस क्युरियस म्हणा किंवा यस आर म्हणा. करेक्ट. गॉट इट ना? वी हॅव टू सबस्टिट्यूट द व्हॅल्यूज. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ पी क्यू? द व्हॅल्यू ऑफ पी क्यू इज 11+. द व्हॅल्यू ऑफ पी आर इज 17. What is the value of PS? 13² + 2 × QS². Now we have to only write down the values.
121, 229, 2 into 169, 2 cubic square. Correct. Now, what we have to do? We have to take the addition. Tapi daun yang dah hala, shunya, zalai, katakanlah berapa? Ek, unha, ek, dona, dona, cha, cha, shita. Easy point. Ada tiga guna. Nau dunia apa? So dunia berarti sini tipis. Boom, boom. Plus two curious flower girl. Ada kain kain so wajarlahki. Charge dah wajar tiga aruti is equal to two curious flower girl. Dah menunggu dia don bocce. Lache itu kuat pun dia jadi terbantu cah. Akram isi cah gay. Ti akram isi chat sat art art attentions sat sat tin dah ni bakran dari ha aur char mein se tin gaya acha liya tha kya ha liya tha to din hai na ho gaya 2 curious tower therefore curious tower ke barobar 72 bhagi deto curious tower ke barobar 36 and therefore curious is equal to 6 kai 6 centimeter meter kilometer pi kai se curious 6 pan aplyala curious chi vicharayach aplyala konachi vicharayach qr chi mag qr barobar kai yeta therefore qr is equal to 2 into curious which is equal to 2 into 6 which is equal to 12. QR is equal to 12 unit. Got it? Sir, terima kasih. It is done.